राम मंदिर झालं मात्र रामराज्य अजूनही आलं नाही असं मत आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे संस्थापक प्रवीण तोगडिया यांनी व्यक्त केलं आहे. राम मंदिराच्या नावाने जे सत्तेत आले त्यांनी मंदिरापासून नेतृत्व करणाऱ्या चार महापुरुषांचा गौरव करायला हवा. बाळासाहेब ठाकरे, अशोक सिंघल, महंत अवैधनाथ आणि रामचंद्र परमहंस यांना भारतरत्न द्यायलाच पाहिजे अशी मागणी तोगडिया यांनी केली आहे. त्यांना जोपर्यंत भारतरत्न दिला जात नाही तोपर्यंत सरकारने आंदोलनाचा सन्मान केला नाही असंच मी समजेन असं वक्तव्य प्रवीण तोगडिया यांनी केलं आहे. राम मंदिर दिख रहा है, रामराज्य कहाँ है? एक करोड़ बेघर, 19 करोड़ भूखे, किसानों पर 17 करोड़ का कर्ज. इसलिए झोपड़ी से राम जी को महल मिला, एक करोड़ बेघर हिंदुओं को घर मिलेगा. हम कहेंगे कि राम मंदिर आंदोलन रामराज्य की ओर जा रहा है. देवेंद्र फडणवीसांनी पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन केले. त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्री नारायण राणेही उपस्थित होते. डॉक्टर शाह ब मुजुमदार यांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. तिथे देवेंद्र फडणवीस उपस्थित राहिले आणि बाबासाहेबांना वंदन केले. अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी देखील चैत्यभूमीवर येऊन महामानवाला अभिवादन केलं. एनसीपीचे झोनल डायरेक्टर समीर वानखेडे यांनी चैत्यभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. तर वानखेडेंना चैत्यभूमीवर येण्याचा नैतिक अधिकार नाही असा विरोध करत भीमशक्ती रिपब्लिकन सेनेने वानखेडेंविरोधात घोषणाबाजी केली. तर बाबासाहेबांना अभिवादन करण्यास आल्याचं सांगून वानखेडे यांनी बोलण्यास नकार दिला. राज्यपाल, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांच्या हस्ते महानगरपालिकेने तयार केलेल्या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी, गृहमंत्री वळसे पाटील, पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे आणि सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडे यांना महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याने तयार केलेली बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा भेट देण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 65व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संसदेमध्ये अभिवादन करण्यात आलं. बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पंतप्रधान मोदींनी अभिवादन केलं. यावेळी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला उपस्थित होते. बहिणाबाईंची जात्यावरची ओळख म्हणजे